नमस्कार, मी श्वेता. डिलिशियस मेजवानीमध्ये आपले स्वागत आहे. खूप साऱ्या मैत्रिणींची रिक्वेस्ट आली होती की नॉनव्हेज रेसिपी दाखव म्हणून. तर त्यांच्या आग्रहास्तव आपण आज करणार आहोत चिकनची उकड. अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता आपण चिकनच्या उकडसाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी मी इथे घेतलं आहे 150 ग्रॅम चिकन. स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि हे मी 2 जणांसाठीच करणार आहे म्हणून 150 ग्रॅम घेतलं आहे. मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. ही आपली आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याची पेस्ट आहे. हळद घेतली आहे. ते मीठ लागणार आहे आपल्याला इथे खडा मसाला लागणार आहे. त्यासाठी मी घेतला आहे तमालपत्र, 2 हिरवी विलायची, दालचिनी, 2 लवंग, 2 मिरे आणि जिरे. आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे साजूक तूप. याला आपल्याला साजूक तूपच वापरायचं आहे, त्यामुळे आपल्या उकडला चव चांगली येते. आता इथे कढईमध्ये मी आधी तूप टाकून घेत आहे. यामध्ये आपण विलायची, दालचिनी, लवंग आणि मिरे आणि तमालपत्र घालून घेऊ. इथे मी एकच घातला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला इथे कांदा गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता मी यामध्ये हे आलं, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याची पेस्ट घालून घेते. आता हे 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण आता परतून झालंय. पाव चमचा हळद घालणार आहे याच्यात. आणि चवीनुसार मीठ. मिक्स करायचं आहे आपल्याला. यामध्ये आपण घालूया चिकन. चिकन छान मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये पाणी घालूया. आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं. इथे आपल्याला याची ग्रेव्ही खूप पातळ करून घ्यायची नाहीये, थोडी दाटसरच ठेवायची आहे. फुल गॅसवर एक उकळी येईपर्यंत ठेवूया आपण. इथे आता आपल्या चिकनला उकळी आली आहे. याच्यावर मी आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर शिजू देते. इथे आता आपलं चिकन शिजलं आहे. याला आता आपण तडका देऊया. इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय. त्याच्यात तूप घालू आपण. यामध्ये आपल्याला दालचिनी, लवंग, मिरे, हिरवी विलायची आणि जिरे घालायचे. हे जिरे फुलल्यावर आता आपल्याला हा तडका चिकन मध्ये घालायचा आहे. आपण आता ह्याच्यात तडका घालून घेतलाय. हे आता 2 मिनिटं बारीक गॅसवर शिजू द्यायचं.
खरं तर ही नगरची फेमस मटन उकडची डिश आहे, तशीच मी आज चिकनची केली आहे। ही जास्त मसालेदार नसल्यामुळे ज्यांना मसाल्याचा जास्त त्रास होतोय त्यांच्यासाठी ही चांगली आहे। अशीच रेसिपी तुम्हीही घरी करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना ही नक्कीच आवडणार। आपली चिकन उकडची रेसिपी आता तयार झाली आहे, आपण सर्व करून घेऊया।